जेवण करून घेतोय आणि हे माझं ताट आहे, कढी, मटकीची उसळ, पोळी, काकडी आणि हे केशवसाठी, केशव काकडी खात नाही त्याच्यामुळे. आणि हे तुम्ही बघू शकताय 10ला 5 कमी आहेत. आणि हे इकडं आमच्या दोघांचं वाढलेलं आहे ताट. आता आम्ही करतो जेवण. या सगळेजण तुम्ही पण जेवायला, ठीक आहे? कसं झालं केशव? आवडलं तुला?